गोकुळ सोबत गोकुल. काल काही वृत्तपत्रांमध्ये आणि वृत्तवाहिन्यांवर शिक्षण खात्यातून काही रकमेचा बँकेमधून अपहार झाल्याच्या बातम्या येत आहेत. हे खाते हे क्रीडा विभागाचं खातं आहे आणि आमच्या विभागाचं नाव शिक्षण व क्रीडा खातं असं आहे. परंतु या दोन्ही खात्याला मंत्री आणि सचिव दोन्ही वेगवेगळे असतात. अर्थात इथं कुठलाही अपहार झालेला नाही, तर बँकेमधून खोटं चेक आणि खोट्या सह्या घेऊन ही क्रीडा खात्याची रक्कम ही दुसरीकडे गेलेली आहे. आणि ज्याला खोटं चेक वापरला जातो किंवा खोट्या सह्या वापरल्या जातात त्याला त्याची रिस्पॉन्सिबिलिटी बँक स्वतः स्वीकारत असते. आणि त्याच्यामुळे शासनाचं ह्याच्यात नुकसान होत नसलं तरी याची FIR ही करावी लागते. त्याप्रमाणे रितसर कंप्लेंट ही माझ्या माहितीप्रमाणे, कारण मुळात ते माझं खातं नाही, मरीन लाईन्स पोलीस स्टेशनला झालेली आहे आणि पोलीस गुन्हेगाराला पकडते याची मला खात्री आहे. परंतु मध्ये शिक्षण खातं असं छापून आलं आहे, तर हे शिक्षण आणि क्रीडा हे एकत्र खातं आहे आणि त्याच्यामुळे तशा त्या बातम्या आहेत. त्याच्यामुळे हा खुलासा मला द्यावा लागला. दुसरी बाब अशी आहे की उद्यापासून माझ्या प्रचाराला सुरुवात होते. काल खरं तर आम्ही इथल्या ज्या प्रमुख देवता आहेत त्यांचं दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. परंतु ज्या जिल्हा परिषद लेवलच्या मीटिंग होत्या या स्थानिक आमचे जे नेते कार्यकर्ते आहेत त्यांनी घेतलेल्या होत्या. यातल्या 5 जिल्हा परिषदा अजून शिल्लक होत्या. त्याच्या मीटिंग उद्या होणार आहेत आणि त्याच्यामुळे त्या 5ही मीटिंग मी अटेंड करणार आहे. आणि परवापासून माझा गावनिहाय वाड्यांना भेटी देण्याचा कार्यक्रम होणार आहे. आणि हा कार्यक्रम करत असताना आपल्याला कल्पना आहे की मला सातत्याने 3 टर्म आमदार म्हणून निवडून दिलेलं आहे. त्यावेळेला बरीचशी कामं मी प्रत्येक गावातली पूर्ण केलेली आहे. त्याचं श्रेय कोणी घेण्याचा प्रयत्न केला तरी वस्तुस्थिती अशी आहे की आम्हाला कामाचा कोटा असतो आणि या कोट्यामधलीच ही सगळी कामं आहेत. मग ती राज्याच्या बजेटमधली कामं असतील किंवा विविध खात्यांची कामं असतील किंवा जिल्हा नियोजनाची कामं असतील, तर त्याच्यामध्ये शासनाचा एक कोटा ठरलेला असतो आणि त्या कोट्याप्रमाणे माझ्या वाटेला जी येतात ती सगळी कामं मी दिलेली आहेत. काही लोकांनी त्याची उद्घाटनंसुद्धा केलेली आहेत. परंतु एक गोष्ट आता स्पष्ट झाली असेल की अशा तऱ्हेची सिस्टम ही अस्तित्वामध्ये असते आणि त्याप्रमाणे ज्यावेळेला आघाडी असते त्याला प्रत्येक आमदार असतील, मंत्री असतील, त्यांना त्यांच्या त्यांच्या विभागातली त्यांची कामं किती असावी याची एक पद्धत ठरलेली आहे. त्यामुळे मी जास्तीत जास्त पैसे हे संपूर्ण माझ्या मतदारसंघाला देऊ शकलो. परंतु लोकांची अपेक्षा असते तरी एकदा तरी मी येऊन जावं आणि त्याप्रमाणे मी निश्चितपणे या ठिकाणी गावाला केवळ भेटी देणार नाही तर प्रत्येक वाडीवर सुद्धा जाणार आहे. कारण विकास कामं म्हणजे फक्त रस्ते, वीज, पाणी, शाळा इथपर्यंत विकास मर्यादित नसतो, तर सर्वांगीण विकास झाला पाहिजे. तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्यांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजे. काल मी एका वाडीवर गेलो होतो. तिथं नळ घातलेला होता परंतु त्याला पोसणे पाणी येत नव्हतं. त्याच्यासाठी काही माडखोलमध्ये मी गेलो होतो, तिथं असं आढळून आलं. त्याच्यामध्ये काही कंप्लेंट झालेल्या होत्या. मग त्या ठिकाणी बसून त्या सोडवायला लागतील. परंतु या पिरियडमध्ये आम्हाला मीटिंग घेता येत नाही. परंतु आचारसंहिता संपल्यानंतर मीटिंग घेऊन ही जे किरकोळ स्वरूपाचे प्रश्न असतात काही दिवसामध्ये आम्ही ते सोडवू शकतो. परंतु हे प्रश्न आमच्यापर्यंत पोचले पाहिजेत याच्यासाठी आम्ही एक सिस्टम डेव्हलप करतो आणि त्याच्यामुळे अशी सिस्टम डेव्हलप झाली की त्याच्यावरून थेट माझ्या कार्यालयामध्ये कामांचा फॉलोअप घेतला जाईल आणि आपल्या कामाचं काय झालं हे त्या वाडीवरच्या माणसाला आपल्या मोबाईलवरून ज्ञात होऊ शकेल. अशा तऱ्हेची सिस्टम ही आमच्या माझे ज्येष्ठ सहकारी कैलासवासी प्रकाश परब यांच्या मुलाने डेव्हलप केलेली आहे आणि लोकनेता नावाची त्यांनी त्यांच्या नावाने त्याचं रजिस्ट्रेशनसुद्धा झालेलं आहे. म्हणजे त्यांनी पेटंटेड आहे त्यांची ती आणि त्याची पहिली सुरुवात ही सावंतवाडीपासून होते आणि त्याच्यामुळे एक वाडीतल्या प्रत्येक
नागरिकाशी डायरेक्ट कनेक्ट माझ्या ऑफिसशी होऊ शकेल आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांना न्याय मिळू शकेल आणि ते जे प्रेम माझ्यावर करतात हे कुठल्याही पक्षाच्या पलीकडे जाऊन व्यक्तिगत हे प्रेम मला मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे आजसुद्धा माझी जबाबदारी आहे की मला जेवढी मतं मिळतात निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षा अधिकची मतं ही राणेसाहेबांना मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी कंटिन्युअसली ही संपूर्ण फेरी झाल्यानंतर उरलेले 3 दिवस मी राणेसाहेबांच्या बरोबर काही महत्त्वाच्या जाहीर सभा करणार आहे. एकंदरीतच मी माझं काम हे माझ्या मतदारसंघापुरतं का मर्यादित ठेवलं आहे याचंसुद्धा एक कारण आहे की उबाटाचे सगळेच्या सगळे नेते हे एकाच मतदारसंघामध्ये येतात, माझ्या मतदारसंघामध्ये येतात आणि त्याच्यामुळे त्यांनासुद्धा एकदा कळलं पाहिजे की लोकांची ताकद काय असते, लोकमत काय असतं, लोकांचं प्रेम काय असतं. कारण त्यांना आजपर्यंत महालामध्ये बसून राज्य चालवायची सवय झालेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही जनतेसाठी रस्त्यावर उतरत असतो, त्यांच्या घरापर्यंत जात असतो, हे सुद्धा कधीतरी कळलं पाहिजे. आणि म्हणून हे जे नातं आहे हे माझं नातं हे माझ्या कुटुंबातलं नातं आहे, माझ्या मतदारसंघातल्या लोकांची. आणि वेळोवेळी ज्या वेळेला कुठलाही प्रसंग येतो त्यावेळेला मी इथं असलो नसलो तरी माझ्याकडून फुलना फुलाची पाकळी त्या ठिकाणी पोचत असते. तिथल्या प्रत्येक सणामध्ये, प्रत्येक समारंभामध्ये आणि ह्याच्यामध्ये कुठल्या असं अपेक्षा नसते की मी पोचलो म्हणजे मी येऊ शकलो नाही आणि मी काहीतरी पाठवलं म्हणजे मी तिथं पोचलो असा अर्थ होत नाही. आपण कधी ना कधी भेटायलाच लागतो आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे भेटणं आवश्यक आहे. ती भेट मी घेईन, जेवढे नागरिकांना मी भेटू शकतो तेवढ्यांना भेटेन. आतापर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानेन आणि राणेसाहेबांना मतदानामध्ये आपण आउटबोर्ड इंजिन देतो छोट्या मच्छीमारांना, त्याच्यानंतर जे रापणकार संघ असतात यांना आपण जाळी देतो. त्याच्यानंतर जर मच्छीमारांनी आपला गट तयार केला तर त्यांना बोट, जाळी, इंजिन या सगळ्या गोष्टी आपण 75% सबसिडीने देतो. त्यानंतर आपण इन्सुलेटेड व्हॅन देतो. तर ह्या सगळ्यांमधून एक नवीन समृद्धी ही घेऊ घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण अनेक ठिकाणी बंधारे दिलेले आहेत, शेतपाट दिलेले आहे. आंब्याचे उत्पादक आहेत त्यांच्यासाठी ट्रॅप दिलेले आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये खोडकिडा असतो, किडा त्याच्यामध्ये त्या ट्रॅपमध्ये अडकतो. त्यानंतर आंब्याचं काढणी केल्यानंतर त्याच्यासाठी ताडपत्र्या, प्लास्टिकच्या क्रेट अशा अनेक योजना या राबवलेल्या आहेत. आणि विशेषतः नगरपालिका क्षेत्रामध्ये जे हॉल्स आहेत ते लग्नासाठी वापरायचे असेल तर त्याचं कॅटरिंगसुद्धा आता हे स्थानिक बचत गट करतात आणि त्याच्यामुळे बचत गटांना नवीन उत्पन्नाचं स्तोत्र निर्माण झालेलं आहे. आणि ह्या अनेक योजना सुरू असताना ब्युटिफिकेशनच्या योजना सुरू आहेत, फ्लोटिंग फाउंटन्स मंजूर केलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे मोनो रेल असते तशी रेल मंजूर केलेली आहे. अनेक अम्युजमेंटच्या इक्विपमेंट्स मंजूर केलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबसिडीवर लवकरच केरळसारख्या, पण केरळसारख्या न दिसणाऱ्या अत्याधुनिक हाऊसबोट या तेरेखोल आणि तारकर्ली या दोन्ही खाडींमध्ये मंजूर केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जी विजयदुर्गची खाडी आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशा तऱ्हेच्या बोटी मंजूर केलेल्या आहेत, जेणेकरून पर्यटनामध्ये मोठी वृद्धी होईल आणि पर्यटनाचे फायदे हे गोरगरीब जनतेसमोरपर्यंत पोचू शकेल. काजूचं धोरण नवीन सरकारने दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण बघितलेलं आहे की 10 रुपये हे आपण यावर्षी शेतकऱ्यांसाठी अनुदान जाहीर केलेलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर ते अनुदान त्यांच्या खात्याला जमा होईल. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनुदानाबरोबरच किमान दराला काजू खरेदी करून त्याची साठवण करण्याची स्कीम ही शासनाने मंजूर केलेली आहे. त्याच्यासाठी 200 कोटी रुपयाचं भांडवल हे कोकण बोर्डाला देण्यात येईल. यावर्षी तुम्ही बघितलं की जवळजवळ 130 जो रेट एकदम 100 रुपये झाला होता त्याच्यावरून 120 रुपयाला खरेदी ही कारखानदारांनी करण्याच्या संदर्भात कारखानदारांना विनंती करण्यात आली. त्यांनी ती मान्य केली आणि जवळपास 117 ते 120 रुपयाच्या आसपास आता सगळी खरेदी ही कारखानदारांनी केलेली आहे.
120 रुपये अधिक 10 रुपये अनुदान म्हणून 130 रुपये हे काजूच्या व्यापाऱ्यांना प्राप्त होतील. पुढल्या वर्षीपासून काजूचं उत्पन्न दीडपट करण्यासाठी काजूची जिथं शेती आहे तिथं त्याला फ्लॉवरिंग सीझनला म्हणजे ज्या वेळेला फुलोरा येतो त्याला पाणी देण्याची व्यवस्था करण्यात येईल. त्याच्यासाठी जलकुंभाची योजना शासनाने मंजूर केली आहे. त्याच्याचबरोबर काजू स्टोअर करण्यासाठी गोडाऊन बांधण्याची स्कीम ही शासनाने मंजूर केलेली आहे. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच काजूच्या संदर्भातली एक वेगळं असं काम हे ह्या जिल्ह्यामध्ये चालू असताना रत्नसिंधू अंतर्गत काजूचा रस थेट काजूच्या शेतावर काढायचा आणि त्याच्यापासून सिरप करण्यासाठी प्रति शेतकरी 75,000 रुपयाची स्कीम ही दिली जाते. आणि त्याच्यावर सिरप गोळा करणं आणि त्याच्यापासून फेसाळणारे पेय तयार करणं याच्यासाठी सुद्धा पैसे मंजूर केलेले आहेत. कॉयरच्या युनिट या ठिकाणी स्थापन झालेलं आहे, पण कॉयरची जी दोरी तयार होईल त्याच्यापासून कार्पेट बनवण्यासाठी युनिट हे या बाजूच्या वेतीय गावामध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. याच्याचबरोबर बांबूच्या संदर्भात बांबूची लागवड व्हावी, बांबूपासून वेगवेगळ्या तऱ्हेची उत्पादन तयार व्हावी याच्यासाठी सुद्धा पैसे मंजूर केलेले आहेत. तिलारीमध्ये डबल डेकर बोट त्याचीसुद्धा सबसिडी बेसिसवर हे केलेलं आहे. सर्व खाड्यांमध्ये हॉप ऑन हॉप ऑफ बोटसाठी सबसिडीची टेंडर्स निघालेली आहेत आणि लवकरच आचारसंहितेमुळे ही टेंडर्स जरी ओपन झालेली नसली ती ही टेंडर्स ओपन झाली. टेंडर म्हणण्याविषयी ॲप्लिकेशन्स आहेत, त्याच्यामुळे जो ॲप्लिकेशन करेल त्याला सबसिडी ह्याच्यामध्ये मिळणार आहे. वॉटर स्पोर्ट्सचे जाहिराती निघालेल्या आहेत. एकंदरीतच हा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. त्याच्यामुळे पर्यटनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी विकास होत असताना पिंजऱ्यामधलं मत्स्यपालन असेल, त्याच्यानंतर तिवरांच्या ह्याच्यामध्ये क्राफ्ट फार्मिंग असेल म्हणजे खेकड्यांची शेती असेल, असे अनेकविध नवीन उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत आणि राबवले जात आहेत. आणि त्याच्याचबरोबर स्त्री पद्धतीमुळे भाताची उत्पादकता ही सुद्धा आता वाढलेली आहे. आमचं आता एक शिष्टमंडळ ब्राझीलला गेलेलं आहे आणि या ब्राझीलच्या शिष्टमंडळातून या ठिकाणी काजूच्या रसापासून वेगवेगळी पेय तयार करणं, काजूचा जो चोथा शिल्लक राहील त्याच्यापासून कबाब तयार करणं, अशा वेगवेगळ्या संदर्भातली बोलणी ही ब्राझील देशातल्या उत्पादकांशी चालू आहे. आणि हे जर यशस्वी झालं तर काजूच्या संदर्भातली अर्थशास्त्रच म्हणजे काजूचं जे इकॉनॉमिक्स आहे हे पूर्णपणे बदलून जाईल. आणि हे करत असताना आंब्यासाठी एक्सरे मशीन्स ह्यासुद्धा आम्ही दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे साका असलेला आंबा हा वेगळा काढता येईल. आंतरपिकासाठी काजूच्या बागांमध्ये आंब्याच्या बागांमध्ये आंतरपिकासाठी मोठी मोहीम ही आंबा हा वेगळा काढता येईल. आंतरपिकासाठी काजूच्या बागांमध्ये आंब्याच्या बागांमध्ये आंतरपिकासाठी मोठी मोहीम ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात राबवण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच बोलणारी आणि टीका करणारी लोक फार असतात, काम करणारी माणसं फार कमी असतात. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे ज्याला सगळं उभं राहील त्याला एका अर्थाने टीकेचं उत्तर हे कामातून दिलं जाणार आहे. आणि त्याच्याचमुळे हे जे आमच्या सरकारचं धोरण आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांचं धोरण आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं, अजितदादांचं जे धोरण आहे की टीकेकडे न बघता आपण काम करत राहायचं आणि आपल्या कामातून टीकेला उत्तर द्यायचं, हे सर्वात चांगलं आहे. म्हणून आम्ही रेकॉर्ड टाईममध्ये मुंबईचा कोस्टल रोड सुरू करू शकलो, रेकॉर्ड टाईममध्ये अटल सेतू सुरू करू शकलो, रेकॉर्ड टाईममध्ये आमची मेट्रो सुरू होईल. समृद्धी महामार्गाचं काम अंतिम टप्प्यावर आहे. नाशिक रोडपर्यंत ते काम आलेलं आहे, खूप घोटीपर्यंत. लवकरच ते ठाण्यालापर्यंत जोडलं जाईल. एका विशिष्ट वेगाने महाराष्ट्राची प्रगती चालू असताना
देशामध्ये ह्याच्या कितीतरी अधिक पटीने प्रगती चालू आहे. आणि त्याच्यामुळे आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावर 5व्या क्रमांकावर गेलेली आहे. जे काही आपण देशाची प्रगती केली त्या पार्श्वभूमीवर भारताकडे एक बलशाली देश म्हणून सगळं जग बघतं आहे. आणि हे सगळं नेतृत्व मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळे घडू शकलं. आज भारताची ही प्रगती अनेक राज्यांना, अनेक राष्ट्रांना त्याच्याबद्दल हेवा वाटावे अशा तऱ्हेची ही प्रगती आहे. आज प्रत्येक भारतीयाची मान उंच आणि ताठ उभी आहे. आणि देशाकडे वाकड्या नजरेने बघण्याचं हिंमत आज कुठल्याही शत्रू राष्ट्रामध्ये नाही. आणि हे सगळं ज्या मोदी साहेबांमुळे घडू शकलं, त्यांचे हात मजबूत करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून ही निवडणूक ही केवळ राणेसाहेबांची निवडणूक नाही, ही मोदी साहेबांची निवडणूक आहे. आणि केंद्रीय मंत्री म्हणून राणेसाहेबांनी जे काम केलं, जे काम त्यांनी करोनाच्या काळामध्ये केलं, करोनाच्या परिस्थितीनंतर उद्योगांना उभारी देण्याचं काम जे त्यांनी केलं, यामुळे त्यांचं कौतुक हे भारताच्या राष्ट्रपतींनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर पंतप्रधान महोदयांनी स्वतः त्यांचं कौतुक केलेलं आहे. आणि हा बहुमान हा केवळ राणेसाहेबांचा बहुमान नाही, हा सर्व कोकणवासियांचा बहुमान आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे असलेलं जे डिपार्टमेंट आहे त्याच्या अंतर्गत भारतातले 70% उद्योग येतात. आणि महिलांना, युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार त्यांच्यामार्फत निर्माण होणार आहे. आणि म्हणूनच 200 कोटी रुपये खर्च करून ट्रेनिंग सेंटर त्यांनी ओरोस इथं उभारलेलं आहे. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंग 2 कामांना गती देण्यात येईल. आणि त्याच्याचबरोबर जे मेडिकल इन्स्ट्रुमेंट आहेत त्याचं एक 500 उद्योगांचं क्लस्टर हे सिंधुदुर्गमध्ये उभारण्याचा त्यांचा मानस आहे. ते केलं तर आंतरराष्ट्रीय नकाशावर पर्यटनाप्रमाणेच इंडस्ट्रीयल म्हणजे नॉन पोल्युटिंग इंडस्ट्री असलेला जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा उदयाला येईल. शेवटी आपल्या जिल्ह्याचं होणारी प्रगती आणि त्यासाठी आपल्या सर्वांचा पाठिंबा, मतदारांचा पाठिंबा अत्यंत आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये राणेसाहेब हे स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. त्याच्यामुळे सर्वाधिक मत त्यांना बहुमत हे या जिल्ह्यातून प्राप्त करून देण्याची अपेक्षा आहे. आणि त्याच्यामुळे उद्याचा एक दिवस जिल्हा परिषदेच्या माझ्या मीटिंग आटोपल्या जिल्हा परिषद निहाय की मी दुसऱ्या दिवशीपासून थेट प्रत्येक वाडीवर जाईन, तिथल्या समस्या समजून घेईल, त्यांच्या विकासाचा पुढचा आराखडा तयार करेन. आणि निश्चितपणे राणेसाहेबांचं जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं बहुमत असेल त्याच्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघ कसा आघाडीवर राहील यासाठी मी आमदार आणि मंत्री म्हणून निश्चितपणे प्रयत्न. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.